माझे नाव वसुधा विशाल माने, अभिभक्त अभिनय शाळा सातारा. मी सावित्रीबाई फुले बोलतीये. मुलांनो म्हणा क ख ग घ. ज्योतिबा म्हणलं तुला शिकायला हवंय. म्या म्हणलं शिकून काय करायचं. त्यांनी मला समजवलं मुलगा शिकला एक घर रुजे, मुलगी शिकली तर 2 घर रुजे. समजा कुटुंब शिकलं. मी पाटी घेतली, मुलीच्या शाळेत मास्तरी झाली. मी पुण्यात मुलीची शाळा सुरू केली. तिथे लय मुली यायच्या. मी मुलीला शिकवायला जाताना लोक माझ्या अंगावर दगडी खडी शेणाचे गोळे फेकायचे. म्या काय घाबरलाय. धीर होऊन मुलीला शाळेत शिकवाय गेले. माझे वस्ते घ्या मुलीला भरपूर शिकवा. मुलगी शिकली प्रगती झाली. समाज सुधारला देश सुधारला. समाजाचा विठाळा असू शेणाचा मारा सुसणारी, शाळेची पायरी चढून कायमची दारं उभी करणारी, मुली शिक्षणाचं बीज रोवून अभ्यासाचा पहिला धडा गिरवणारी क्रांती ज्योती सावित्री. धन्य ती सावित्री, धन्य ती सावित्री. धन्यवाद.